बारामतीमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली आहे। शरद पवारांचे नेते अजित पवार यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत। अभिजित पाटील, नारायण पाटील दादांच्या भेटीला पोहोचलेले आहेत। धैर्यशील मोहिते पाटीलही उपस्थित असल्याचं कळतंय। दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय झाल्यानंतर शरद पवार त्यांच्या पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील आणि करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील यांनी बारामतीमध्ये अजित पवार यांची भेट घेतली आहे। यावेळेला धैर्यशील मोहिते पाटील देखील उपस्थित असल्याची माहिती आहे। आपण बघतोय आज दुपारी दोन्ही पक्षाच्या नेत्यांची आणि अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये दुपारी चर्चा झालेली होती। गोविंद बाग या बारामतीमधल्या निवासस्थानी काका पुतण्यांची चर्चा झाली होती। त्यामध्ये झेडपी आणि पंचायत समिती निवडणुका एकत्र लढण्यासंदर्भात निर्णय झाल्याची माहिती शशिकांत शिंदे यांनी माध्यमांना दिली आणि आता त्यानंतर या घडामोडी घडताना दिसत आहेत।